कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, AC डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. राज्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. राजकीय वातावरण ढवळून निघालंय. अनेक आमदार अजूनही एकनाथ शिंदे यांच्या गोटात सहभागी होत आहेत. आमदार दीपक केसरकर हे सुद्धा शिंदे गटात सहभागी झालेत. आमदार दीपक केसरकर यांनी आज हिंदुत्वाच्या रक्षणासाठी बंड नव्हे तर शिवसेनेच्या आत्मसन्मानाचा लढा असं सूचक ट्विट केलंय. आमदार दीपक केसरकर यांनी केलेल्या ट्विटमध्ये म्हटलंय की हिंदुत्वाच्या रक्षणासाठी बंड नव्हे, शिवसेनेच्या आत्मसन्मानाचा लढा. गेल्या 5 दिवसांपासून महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघाले आहे. आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे शिवसैनिक काही काळासाठी बाहेर काय पडलो तर घाण ठरलो, डुकरं ठरलो. आमच्याच भरवशावर राज्यसभेत बसणारे रोज विकारी भाषा करतात. आता तर आमच्या मृतदेहांची त्यांना आस लागली आहे. कळीचा मुद्दा हाच आहे आणि गुवाहाटीत बसून आमचा शिवसेनेचा आवाज बुलंद करण्याचे तेच खरे कारण आहे. तीच या सन्मानाच्या लढाईची पार्श्वभूमी आहे. हे बंड नाही तरी शिवसेनेच्या आत्मसन्मानाची लढाई आहे. अर्थात आजच्या नेतृत्वाला हे समजूनही उमजत नाही. हेही आमचे मोठे दुःखच आहे. आज आम्हाला विकले गेलेले ठरविणारे कोण, केव्हा, कसे आणि कोणाला विकले गेले हे थोडक्यात सांगण्याचा हा प्रयत्न. आज जी परिस्थिती उद्भवली त्याची पाळेमुळे जुनी आहेत. शिवसेना आणि भाजपची युती अतिशय जुनी. 2014 मध्ये लोकसभा निवडणूक आम्ही एकत्रित लढलो. शिवसेनेची ताकद होतीच, पण सोबतच नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व आणि माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या परिश्रमामुळे शिवसेनेचे 18 खासदार विजयी झाले. विधानसभा निवडणूक सुद्धा आम्ही एकत्रित लढविण्याचेच ठरविले होते. त्यावेळी युवा नेते आदित्यजी यांनी मिशन 151 अधिकची घोषणा दिली होती. अशात भाजपाने 140 जागांचा प्रस्ताव दिला होता. पण वाटीघाटीअंती भाजपाने 127 जागा घ्यायच्या आणि शिवसेनेला 147 जागा द्यायच्या यावर शिक्कामोर्तब झाले. शिवसेनेची ताकद होतीच, पण 4 जागांचा आग्रह काही सोडण्यात आला नाही. शेवटी जे व्हायला नको तेच झाले. दीर्घकाळाची युती तुटली आणि आम्हाला वेगवेगळ्या निवडणुका लढाव्या लागल्या. येथे एक बाब आवर्जून नमूद केली पाहिजे की 2014ची निवडणूक असो की 2019 नंतर राज्यात उद्भवलेली परिस्थिती, पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत की भाजपाचे केंद्रीय अथवा अगदी राज्यस्तरावरील नेते, अगदी कुणीही आमचे आदर्श वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही. पुढे काही दिवसातच शिवसेना आणि भाजपा पुन्हा सोबत आली. केंद्रात आमचेही मंत्री झाले. पण हाच तो कालखंड होता जेव्हापासून संजय राऊत यांनी केंद्रातील भाजपा सरकारावर टीका करण्याचा विषारी क्रम प्रारंभ केला. जे केंद्रात मंत्रिपद घ्यायची, मोदींच्या मंत्रिमंडळात राहायचे, राज्यातील सरकारमधील घटक पक्षही राहायचे आणि मोदींवर जहरीसुद्धा टीका करायची. यातून 2 पक्षातील दरी वाढवण्याचं काम पद्धतशीरपणे प्रारंभ करण्यात आले. याही काळात आम्ही सर्व आमदार वेळोवेळी या बाबी पक्ष नेतृत्वाच्या लक्षात आणून देण्याचे काम करीतच होतो, पण त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. दररोज अतिशय अश्लाघ्य शब्दात टीका होतच राहायची. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा देशातल्या अन्य विरोधी पक्षसुद्धा जी भाषा वापरत नाही ती भाषा आमच्या संजय राऊतांच्या तोंडी कायम असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातून भाजपा तर वाढतच होती, पण शिवसेना सुद्धा आपली ताकद आणखी वाढवण्याचा प्रयत्न सातत्याने करीतच होती. या वाटचालीत हिंदुत्वाचा विचार आणखी भक्कम होत होता. याचा आम्हाला अधिक आनंद होता. शेवटी युती, आघाड्या यापेक्षाही आपला आक्रमक हिंदुत्व बाणा ही बाळासाहेबांची आम्हाला पहिली आणि अंतिम शिकवण आहे आणि यापुढेही तीच आजन्म राहील. आमचा जन्म असो की मृत्यू, हिंदुत्वाची चादर पांघरूनच होईल.
हळूहळू शिवसेनेच्या राजकारणाने नवीन आयाम प्राप्त करणे प्रारंभ केले होते. राजकारणाची दिशा बदलत होती. हे राजकारण शिवसेनेच्या वाढीसाठी, हिंदुत्वाच्या विचारवाढीसाठी असते तर ते समजूनही घेता आले असते. हे सत्तेचे राजकारण असते तर तेही एक वेळ समजून घेतले असते. पण सत्ता कशाच्या बळावर, तर स्वतःला संपवून, हे आम्हाला कदापिही मान्य नाही. शिवसेनेचे अस्तित्वच राहणार नसेल तर मिळणारी पदं सत्ता काय कामाची? हळूहळू हेच लोण जिल्हा परिषद, नगरपालिका, ग्रामपंचायत पातळीवर जाऊन पोहोचले. ज्यांच्यासोबत भांडण्यात आमची हयात गेली, किंबहुना शिवसेनेचा पाया ज्या काँग्रेस लढा सत्तेसाठी नाही, सत्तेत तर आम्ही होतोच, पण संजय राऊतांच्या सल्ल्याने अख्खा पक्ष जर शरद पवारांच्या दावणीला बांधायचा असेल तर मग शिवसेनेचे अस्तित्व काय उरेल? ज्या काश्मीरच्या प्रश्नावर वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ठाम भूमिका घेतली, नव्हे काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रात निमंत्रण दिले, त्या कलम 370च्या वेळी उघडपणे आमच्या नेत्यांना बोलता येऊ नये इतकी वाईट अवस्था, सोनिया गांधी आणि शरद पवारांना खुश करण्याच्या नादात आम्ही आमचा आत्मसन्मान घालवायचा का? सर्व महत्त्वाची खाती काँग्रेस राष्ट्रवादीला देऊन टाकायची आणि मुख्यमंत्रीपद तेवढे ठेवायचे. दाऊदशी संबंध असल्याचा आरोप झालेल्या मंत्र्यांचा बचाव करायचा तरी कसा? राज्यसभा निवडणुकीतही या पक्षांनी शिवसेनेच्याच उमेदवाराला हरवायचे. मग करायचे तरी काय? नुसतं सहन करीत बसायचे? दुर्दैव म्हणजे जे कधीही जनतेत निवडून आले नाहीत ते संजय राऊत पक्ष संपवायला निघाले आहेत. संजय राऊत हेच शरद पवारांच्या गळ्यातील ताईत आहेत. भाजपापासून तुम्ही शिवसेना कदाचित दूर नेऊ शकाल, पण शिवसेना जर हिंदुत्वापासून दूर नेणार असाल तर ते आम्ही कसे खपवून घ्यायचे? आणखी दुर्दैव म्हणजे याच संजय राऊतांचे ऐकून पक्ष चालणार असेल आणि आमच्यासारख्या अनेक वेळा जनतेतून निवडून येणाऱ्या आमदारांना दूर ढकलले जाणार असेल तर करायचे तरी काय? उद्धवजी आणि आमच्या दरी वाढवण्याचे पाप संजय राऊतांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी बंदूक चालवायची, खांदा संजय राऊतांचा वापरायचा आणि त्यातून मारले जाणार कोण, तर पक्षाचे शत्रू नव्हे तर आपणच. हे आम्हाला मान्य नाही. म्हणूनच आमचा हा लढा शिवसेनेचा आहे, शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा आहे, शिवसेनेच्या अस्तित्वाचा आहे, मराठी आणि हिंदुत्वाच्या अस्मितेचा आहे. हे बंड नाही, हा शिवसेनेच्या आत्मसन्मानाचा लढा आहे आणि तो जिंकल्याशिवाय आता माघार नाही. म्हणूनच महाराष्ट्राच्या सदिच्छांचे, आशीर्वादाचे बळ आम्हाला लाभले आहे. आम्ही शिवसेनेसोबतच आहोत. शिवसेनेचे व आमचे पक्षनेते उद्धव साहेब यांनी आमच्या आग्रहाचा विचार करावा व विद्यमान आघाडीऐवजी भाजपासोबत युती करावी. महाराष्ट्राच्या जनतेने युती म्हणून निवडून दिलेल्या युतीचे पुनर्जीवन करावे. आम्ही संपणार नाही, आम्ही थांबणार नाही. महाराष्ट्राला पुन्हा नव्या उंचीवर नेल्याशिवाय आता आम्ही माघार घेणार नाही. जय महाराष्ट्र. दीपक केसरकर. हेच ते ट्विट जे आमदार दीपक केसरकरांनी केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.